आ आ राम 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 श्री राम जय राम जय जय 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 राम वटवृक्षाच्या छाये माझी दिव्य भव्य मूर्ती या भक्तांना घडते दर्शन येते प्रचिती श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम देवदूत जणू परमेशाने धाडून हे दिदले कुठून आले कुठे जन्मले नाही कुणा कळले साक्षात्कारी संत मुते विठ्ठल पंत महाराज तीर्थक्षेत्री कुणकेश्वरी झाला अवतार श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम नीती धर्म हिंदू संस्कृती रक्षावया धर्म ओम प्रभु रामाची ठेवा ओळख हात करा धर्म दीनदुबळ्यांची सेवा व्हावी जाणून घ्या दुःख परमार्थाने जगवा जीवन श्याम व्हावी भूक श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जप तप साधन ध्यान धारणा व्हावी ही वृत्ती या वृत्तीने घडेल दर्शन हीच करी भक्ती नवा विधी भक्ती जाना आवड मारोतीला तो परमात्मा येईल धावून भरून जो उरला श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम अनुरे नुतून भरून उरला वक्रतुंड एक भक्त मंडळी आपण सारे मारू त्या हाक श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम हेत सांगती विठ्ठल पंत घेऊन या अवतार समर्थ स्वामी सदानंदाचा करूया जय जयकार श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम वटवृक्षाच्या छाये माझी मंदिर हे भव्य वास सुमंगल आहे ते वैभव हे दिव्य भगवी कपनी अजान भाऊ दिव्याची क्रांती भस्म विलेपित या देहावर रुद्र माळा कंठी पद्मासन घालून बसले सागराच्या ओतिरी भगवे वस्त्र पांघरुनी दत्ताची मूर्ती श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम भक्त जनांचा हा मेळावा आशीर्वाद घेऊ द्यावे दर्शन संत माऊली प्रसाद हा घेऊ विजुरायाला दिदली स्फूर्ती सेवाई घडली संत पदावर मस्तक दुखले वाणी स्रविली श्री राम जय जय राम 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 श्री
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय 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 राम रे राम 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 श्रीराम जय राम जय जय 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 राम यावर रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की हर हर भारत माता की भारत माता की हर हर मोदी हर हर मोदी हर हर मोदी हर हर मोदी ज्याची कीर्ती साऱ्या जगतात मृत्यू लोकात दखन देशात महाशूर शिवाजी अवतरला हिंदू धर्माच्या रक्षणाला आसुरानी सारा मुलुक पिढीला न्याय नाही जगामध्ये उरला माय ओळखीना लेकर आला विचार केला बसून कैलासाला रजी जी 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 बसून कैलासाला रजी जी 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 नळावरी जा एकच गर्दी धक्का बुक्की देतात याला कारण एकच आहे वस्ती वाढली शहरात मला देते चिरी पाक त्याचे कापले नाक शक्ती असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।